मला जमना ग कशात मन हे रमना ग तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग असा तू अप्रू किराणा ग बघून मन काय भराना ग It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवाय भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगेच. मनात इज्जत सगळ्यांसाठी आहे, पण भीती मात्र कुणाच्या बापाची नाही. कृष्ण की पुकार है ये भागवत का सार है कि युद्ध मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. हे शिवरायांनो, स्वागत आहे तुमच्याच लाडक्याच्या यूट्यूब चॅनल आहे प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत जाऊन आजचा व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणे म्हटलं तर एकदम विशाल टाईप झालेला आहे आणि त्यासोबत नवीन ॲटिट्यूड ट्रेंड घेऊन आलेला आहे आणि डायलॉग पण ट्रेंडिंग आहे. इफेक्ट सगळं ग्लोवी ते नवीन तुम्हाला मी डायरेक्ट रेडीमेड व्हिडिओ करून दिला आहे, त्यामुळे काय विषयच नाही राहिला आहे. विषय आहे लाईक करा आणि त्यासोबत तुम्ही व्हिडिओचं व्हिडिओ स्टार्टिंगला बघितलं असेल तशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं, एक व्हिडिओ लाईक करून टाकायचा आहे आणि एक व्हिडिओला कमेंट करून टाकायचे, कारण की आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत असतात आणि त्याच्यामध्ये आपण कमीत कमी टॉप 5 कमेंट काढत असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला टॉप 5 कमेंटमध्ये शाउटआउट देत असतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला टॉप 5 कमेंट बघितले असेल तशा प्रकारे तुम्हाला जर का आपल्या चॅनलवरती व्हिडिओमध्ये तुमची कमेंट दाखवायची असेल तर नक्की एक व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करा. आणि त्यासोबत तुम्हाला जर का आपली चॅनल अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग देतो, प्रत्येक व्हिडिओ अगदी सोप्या पद्धतीमध्ये सोप्या मराठी भाषेमध्ये शिकायचं असेल तर काय करायचं, आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून ते सरी बेल आयकॉन घंटी मिळेल ती ऑल टू सेट करायची, म्हणजे तुम्हाला आपल्या अशा प्रकारे विशाल व्हिडिओची नोटिफिकेशन वेळोवेळी डेली मिळाली जाईल आणि त्यासोबत फ्री मटेरियलची पण मिळाली जाईल. त्यामुळे काय विषय नाही, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटी ऑल ती सेट करा. काय विषय नाही, एक व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मटेरियल लिंक दिलं आहे, म्हणजे वेबसाईट लिंक दिली आहे. वेबसाईटवर जायचं आहे, तुम्हाला एका पेजवरती अगदी फ्रीमध्ये सर्व मटेरियल मिळून जाणार आहे. त्यामुळे काय विषय नाही, नक्की वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करा आणि त्यासोबत आपला टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं असेल तर टेलिग्राम चॅनल पण जॉईन करू शकता, कारण की आपण टेलिग्राम चॅनलवरती एडिटिंग बाबतीत सर्व डेली मटेरियल अगदी दिवसासाठी ते फ्रीमध्ये तुम्हाला प्रोटोप करत असतो. त्यामुळे काही विषय नाही, नक्की आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पण अति तो म्हटलं तर आपल्या वेबसाईटवरून डाउनलोड करा, कारण की वेबसाईटवर तुम्ही फास्टमध्ये मटेरियल डाउनलोड करू शकता आणि अगदी फ्रीमध्ये. आणि त्यासोबत तुम्हाला एडिटिंग बाबतीत काय अडचणी येत असेल तर आपल्या इंस्टा आयडी नक्की फॉलो करा, कारण की आपण इंस्टा आयडी एडिटिंग बाबतीत सर्व अडचणी प्रॉब्लेम स्टोरीला ठेवून कळत असतो व तुमच्या पर्सनल मेसेजचे उत्तर देऊन अडचणी सोडत असतो. त्यामुळे इंस्टा आयडीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की आपल्या इंस्टा आयडीला फॉलो करा. काय विषय नाही, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चला ना आपण जरा न घालवता आजच्या फुल कडक ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. आणि त्यासोबत आपल्या मोबाईलच्या स्क्रीनच्या मेंदूती आपण आलो आहे. अजून आपले चॅनल कोणी सबस्क्राईब केले असेल तर पटकन आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि एक व्हिडिओ लाईक करून टाका आणि एक व्हिडिओला कमेंट करून टाका. आणि त्यासुद्धा आपल्याला एडिटिंगला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर काय यायचं, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट लिंक दिली, वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथून तुम्ही अगदी फ्रीमध्ये अलाइट मोशन ॲप डाउनलोड करू शकता. ते डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि डाउनलोड केल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओ तुम्हाला वेबसाईटवरती बिटमार्क शेकबेट ऑल मटेरियल डाउनलोड सर्व तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे ते सर्व डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि अलाइट मोशनमध्ये बिटमार्क शेकबेट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. मी ते आधीच करून ठेवलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये घेऊन चालतो. तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे अलाइट मोशनचा इंटरफेस येऊन जाईल. माझा डाटा ऑफ आहे त्यामुळे असा काही इंटरफेस आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही ते बघू शकता, मी प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्ही ते बघू शकता बिटमॅप प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन शेकबेट बाय प्रणव क्रिएशन. आपण इथे आपला जो बीटचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करूया. ओपन केल्यानंतर तुम्ही ते बघू शकता तुम्हाला काही बीट सॉन्ग आलेला आहे डायलॉग. त्यानंतर काय दोन एक्स्ट्रा लेअर तुम्हाला साधी मिनिट डिलीट करून घ्यायचे आहे आणि स्टार्टिंगच्या व्हिडिओवरून प्लस एक क्लिक करा, व्हिडिओ जावा. व्हिडिओ जाऊन आपल्या मटेरियल फोल्डरचं नाव आहे इज्जत ट्रेंड, ते ओपन करा. ओपन करून त्याच्यामध्ये तुम्हाला मी एक काय रेडी व्हिडिओ करून दिला आहे, ग्लो इफेक्ट शेक इफेक्ट विशाळ आहे बरं का. नक्की लाईक करा आणि कमेंट करा. त्याच्यानंतर सेकंड व्हिडिओवर यायचं आहे आणि 1 सेकंदाने एक्स्ट्रा वाट आपल्या व्हिडिओ रेडीमेडचा कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर काय आहे, सेकंड व्हिडिओ येऊन प्लस एक क्लिक करा, व्हिडिओ जावा. व्हिडिओ जाऊन काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मी एक सनी जाधवचा इमेज दिला आहे तो ॲड करा आणि अशा प्रकारे काही झूम करा. आता काय करायचं आहे, पहिला ऑप्शन अशा प्रकारे मिडला इथे ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर काय आहे, व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला इमेजची लेअर खिचून घ्यायची आणि वर थोडा खेचायचा आहे, म्हणजे इथे परफेक्ट ॲडजस्ट होऊन जाईल. त्याच्यानंतर व्हिडिओला खाली लेअर खिचून घ्या. खेचल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला इमेजच्या मध्ये काही एक बीट मिळेल.
तिथं तुम्हाला कायचं आहे इमेजमध्ये एक कट देऊन टाकायचं आहे. कट देऊन तुम्हाला कायचं परत इमेजच्या फर्स्ट बीटमार्कवरती यायचं आहे. प्लस सेकंड करून व्हिडिओ जायचं आहे. व्हिडिओ केल्यानंतर तुम्हाला एक शॅडो लेअर मिळेल. ती शॅडो ॲड करा. मोटर असायच्या तिसरं ऑप्शन देऊन झूम करून घ्या. अशी ॲडजस्ट करा. ॲडजस्ट केल्यानंतर कायचं व्हिडिओची लास्टला शॅडो लेअर खिचून घ्यायची आणि त्याच्यानंतर परत इमेजच्या फर्स्ट बीटमार्कवरती यायचं आहे आणि प्लस सेकंड करून व्हिडिओ जाऊन तुम्हाला एक मी इमोज दिला बरं का. तो इमोज अशा प्रकारे काय ॲड करून मोटर असच्या पहिला ऑप्शन इथे खाली सेट करा. म्हणजे विशाड होऊन जाईल. त्याच्यानंतर व्हिडिओच्या लास्टला तो इमेजची लेअर खिचून घ्यायची आहे. इमेजची लेअर अशा प्रकारे काही खेचल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला आता इथे दोन इमेजचे आपली जे पार्ट आहे त्याला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी परत बॅक यायचं आहे आणि आपल्या शेक पॅक प्रेसेडिंगमध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर फर्स्ट जो आपण इमेज ॲड केला त्याच्या इमेजवरच्या लेअरवरती क्लिक करा. इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी पेस्ट करा. कॉपी केल्यानंतर साधी बॅक यायचं आपल्या बीटच्या प्रोजेक्टमध्ये रिटर्न जायचं आहे आणि गेल्यानंतर काय करायचं आहे आपण जो फर्स्ट इमेजचा पार्ट ॲड केला आहे त्याच्यावरती क्लिक करा. इफेक्ट जाऊन तुडवून पेस्ट पेस्ट करा. म्हणजे तुम्ही बघू शकता फर्स्ट पार्टचा आपला जो इमेज आहे त्याला इफेक्ट आलेला आहे. त्याच्यानंतर सेकंड इमेजला इफेक्ट द्यायसाठी परत बॅक यायचं आहे आणि आपल्या शेक पॅक प्रेसेडिंगमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सेकंड पार्ट जो इमेज आहे त्याच्या लेअरवरती क्लिक करा. इफेक्ट जाऊन ऑप्शनवरती जाऊन कॉपी पेस्ट करा. कॉपी केल्यानंतर साधी बॅक यायचं आहे आपल्या बीटच्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आणि गेल्यानंतर तुम्ही ते काय करायचं आहे सेकंड पार्टच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट जाऊन तुडवून पेस्ट इफेक्ट्स करून टाकायचं आहे. तुम्ही ते बघू शकता इफेक्ट आले त्यामुळे काही विषय नाही विषय झालेला आहे आणि त्याच्यानंतर पण अशा प्रकारे व्हिडिओ रेडी केल्यानंतर स्टार्टिंगला यावा आणि प्लस सेकंड क्लिक करून व्हिडिओ जायचा आहे. व्हिडिओवरती गेल्यानंतर तुम्हाला एक बॉर्डर मिळेल. ती बॉर्डर ॲड करा आणि डायरेक्ट व्हिडिओच्या लास्टला लेअर खिचून घ्या. म्हणून अशा प्रकारे फुल कडक ट्रेंडिंग ॲटिट्यूड स्ट्रेटिंग आपण केलेलं आहे आणि त्यासोबत तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय कोपऱ्याला ऑप्शन क्लिक करायचं आहे बटन होती आणि एक्सपोर्टमध्ये क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्टिंग व्हायला सुरुवात होऊन जाईल आणि त्यासोबत तुमचा व्हिडिओ तुमचा जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होण्यासाठी 2 मिनिट लागेल. तो वेट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओ लाईक करा. चॅनल पण असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा कारण की तुम्हाला आपली चॅनल ती बरं का कारण की अशी तुम्हाला डेली आपल्या कंटेंट ॲटिट्यूडचे व इतर कंटेंटचे व्हिडिओ बघायला मिळणार आहे. ती पण फ्री मटेरियलसोबत ती विसरू नका आणि एक चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करा. कमेंट करा. व्हिडिओ आपण पुढच्या नवीन काही इंटरेस्ट व्हिडिओसोबत जाऊ. जय शिवराय.